एनएफडीसी निर्मित 20 म्हणजे 20 या मराठी चित्रपटाचा ट्रेलर प्रकाशित करण्यात आला. दिग्दर्शक उदय भंडारकर यांचं दिग्दर्शन असलेला 20 म्हणजे 20 हा मराठी चित्रपट प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण प्रणालीवर भाष्य करतो. 20 म्हणजे 20 च्या निमित्तानं एक आशयघन चित्रपट प्रेक्षकांना पाहायला मिळेल. एनएफडीसी निर्मित 20 म्हणजे 20 या मराठी चित्रपटाचा नुकताच ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला. दिग्दर्शक उदय भांडारकर यांचे दिग्दर्शन असलेला 20 म्हणजे 20 हा मराठी चित्रपट प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण प्रणालीवर भाष्य करतो. एनएफडीसी नेहमीच नवीन कलागुणांना वाव देऊन त्यांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देते. त्याचाच एक भाग म्हणून 20 म्हणजे 20 एका आशयघन सिनेमाची निर्मिती केली. मी शैलजा, मी इथे शाळा चालवायला आली. काय तुझ्यामुळे आता शाळेची घंटा परत वाजायला लागेल? कोणाच्या उन्हाळ का संपतीस? कसा शांतपणे मराठी चित्रपट महाराष्ट्रातील तसेच भारतातील कमी होणाऱ्या शासकीय शाळा का कमी होत आहेत, तसेच किमान प्राथमिक शिक्षण मिळणे प्रत्येक विद्यार्थ्याचा मूलभूत अधिकार आहे याविषयीचे महत्त्व पटवून देतो. मृण्मयी गोडबोले व तिच्यासोबतचे सर्व कलाकार, ज्यात प्रामुख्याने भूतनाथ फेम पार्थ भालेराव, दृश्यम फेम मृणाल जाधव, मोहित गोखले, अश्मित पठारे, साहिल कोकाटे असून त्यांच्या सोबत अरुण नलावडे, राजन भिसे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. किल्ला फेम अविनाश अरुण यांचे छाया दिग्दर्शन असून दीपक जोशी व रवींद्र भागवते यांची कथा आहे. 20 म्हणजे 20 हा मराठी चित्रपट येत्या 10 जूनला सर्व महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून सर्व विद्यार्थी तसेच पालक चित्रपटाला भरभरून प्रतिसाद देतील असा मानस चित्रपटाचे दिग्दर्शक उदय भांडारकर आणि एनएफडीसी ने व्यक्त केलाय. प्रतिनिधी अमोल उगमले, जीवन न्यूज. हे काय फक्त 11 मुलं? 20 पोरं जमा करा नाहीतर शाळा बंद कर. काय आपण 20 मुलं कशी मिळवायची ग? तुमची शाळा गेली उडत. आज शाळेत गेलं तर मला मदत कोण करणार? अंजुम शाळेत येणार नाही. काय बोलू होणार पोरांचे शिकून? आवडं चालवता आलं म्हणजे झालं. या पुढे सुखदेव त्याच्या मामाकडेच राहील. चालू द्या तुमचा हा आकड्यांचा खेळ, करा तुम्ही शाळा बंद.